नमस्कार. आदाब, सत श्री अकाल आणि येवकार तुमकां सगळ्यांक आणि एक खास कार्यावळ तुमच्या मुखार हांव घेवन आयिल्लो आसा. आता दिवाळेचो सण म्हटल्या उपरांत घरान नवीन नवीन गोश्टी आमी हाडप जातात न्ही. आणि जेन्ना घर म्हणटा तेन्ना घर सजावटीचें सामान जर आमकां जाय जाल्यार आमी मार्केटान वतात, पळयतात आणि खरेदी करतात. बट ह्या वर्सा जर तुमकां वन स्टॉप सोल्युशन जाय तुमच्या घरातल्या सगळ्या गोश्टीं खातीर, म्हळ्यार मॉड्युलर किचन किंवा सोफा सेट किंवा डायनिंग टेबल, बेड, वॉर्डरोब, कबर्ड्स, सगळे खुर्च्यो, प्लास्टिकच्यो खुर्च्यो सुद्दां जर तुमी नवीन हाडपाक सोदता जाल्यार एक वन स्टॉप सोल्युशन आसा तुमच्या खातीर. फर्निचर वर्ल्ड हांगासर सद्याक हांव आसा, जे आसा कदंबा प्लॅटूचेर. आणि खरें न्ही, हांव जेन्ना एंटर जालो तेन्ना म्हाका एक गोश्ट बरी दिसली की वरायटी आमकां हांगासर पळोवपाक मेळटा. जेन्ना आमी खंयसरूय वयता तेन्ना आमकां वरायटी जाय आसता, कारण आपल्या पसंतीच्यो गोश्टी चूज करपाक आमकां मजा येता. ही गोश्ट तितलीच खरी आसा की आमकां वेगवेगळ्यो गोश्टी पयल्या उपरांत एक खंयची तरी पसंत जाता ती आमकां घेवपाक आवडटा. तशेंच हांगासर आमकां आयज दिश्टी पडटा जे सोफा सेट बीन आसा ते विभिन्न रंगाचे आनी विभिन्न तरेचे तुमकां सोफा सेट हांगासर पळोवपाक मेळटले. बेड आनी जायत्यो गोश्टी आसा. हांव तर म्हणीन की तुमी जस्ट हांगासर येवपाक जाय, कारण जेंचे जे वॉर्डरोब आसा किंवा बाकीच्यो ज्यो गोश्टी आसा त्यो पळोवपाकूय बरें दिसता आणि आमकां आमच्या मनपसंताचे खुबश्यो गोश्टी हांगासर आमकां दिश्टी पडटल्यो. बरें, हाज्या उपरांत जी गोश्ट येता ती म्हळ्यार डिस्कावंटाची. आमकां सगळ्यांक डिस्कावंट आवडटा, म्हाका सगळ्यांक खबर आसा. सेल किंवा डिस्कावंट दिश्टी पडलो की आमी भितर सरतात. तुमच्या खातीर तुमकां जाय त्या प्रमाणे बरे बरे डिस्कावंट हांगासर आसा. म्हणजे तुमी येवन हांगासर प्रत्येक गोश्टीचेर वेगवेगळ्या तरेन डिस्कावंट आसा ते तुमी पळोवपाक शकता, तुमी जाय जाल्यार घेवपाक शकता. आणि एक गोश्ट बरी आसा हांगासर क्वॉलिटी वायज. हांवें जेन्ना विचारलें, जेन्ना जायत्यो हांवें इन्क्वायरी केली तांचे कडेन एंड तांचे कडेन उलोवप जालें, क्वॉलिटी खातीरूय तांचे कडेन तडजोड करिनात. सगळ्यान बेस्ट क्वॉलिटीचोच तुमकां हांगासर जे सामान आसा ते पळोवपाक मेळटलें, घरा व्हरपाक मेळटलें. सो ह्या दिवाळेक जर तुमकां कितेंय घेवपाक जाय तुमच्या घर सजावटी खातीर किंवा तुमच्यो ज्यो वस्तू आसा, खुर्ची, प्लास्टीक चेअर्स म्हणा, मॉड्युलर किचन, सोफा सेट, बेड, वॉर्डरोब, डायनिंग टेबल, सगळ्या तरेच्यो गोश्टी हांगासर तुमकां अवेलेबल आसा. हांव तर आतां एक हांगासर रावंड मारतना पळयता म्हाका ह्या वर्सा कितें घेवंक गावता तें. बट तो म्हणसर तुमी पळयात तुमच्या खातीर हांगासर कितें कितें आसा तें. आनी जेन्ना हो प्रोग्राम तुमी पळयतले, नक्की करात हांगासर येवन तुमी पळोवन जो सेल्समॅन आसा ताजे कडेन उलोवन तुमकां जाय तसो डिस्कावंट अवेल करपा खातीर. सो एक नजर मारुया आमी.
गोंयान आमी जायते सण मनयतात आनी तातूंतलो एक म्हत्वाचो सण म्हळ्यार दिवाळी. आतां सणाच्या निमतान जरी जायना जाल्यार आमी घरा कडेन वेगवेगळ्यो नवीन वस्तू हाडटात आनी तातूंतली एक म्हत्वाची गजाल ती म्हळ्यार ज्वेलरी, भांगर. कारण दिवाळेच्या वेळार आमी धनत्रयोदशी मनयतात किंवा लक्ष्मी पुजनाक आमी जायते भांगर एकदां पुजतात. खुबश्यो गजाली आसा आनी ह्याच धर्तरेचेर जेन्ना दिवाळी येता तेन्ना आमी जायते लोक भांगर खरेदी करता आसतना दिश्टी पडटा. आतां गोंयान जेन्ना आमी भांगर म्हणटा तेन्ना इतले खुबशे शोरूम्स आसतले, बट आयज एक स्पेशल शोरूमान हांव आयिल्लो आसा हांगासर आनी तो म्हळ्यार जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलरी जे मारगांव आसा आनी तांचे एक आउटलेट पणजे सुद्दां आसा, एक शोरूम आसा. तुमी नक्की विजीट करात. पूण हांगासर तुमकां कितें मेळटलें पळोवपाक आनी कितें कितें आसा ह्या शोरूमान तें सगळें पळोवपा खातीर आमी हांगासर आयिल्ले आसा. सो आमी या तांचे कडेन आनी विचारया की हांगासर नवीन ह्या वर्सा कितें कितें आसा तें. आमच्या बरोबर आहे मयुरी आणि प्रवीण, दी मॅनेजर इकडचे. मी तुम्हाला विचारू इच्छितो की ह्या वर्षी दिवाळीसाठी काय नवीन खरेदी करण्यासाठी आहे? स्पेशली आमचं आता दिवाळीमध्ये आत्ताच ओपनिंग झालं आहे, आत्ता 9 नोव्हेंबरला. ओके, तर इकडची आमची फर्स्ट टाईमची दिवाळी. आमचं एक्झिबिशन गेलं 10 वर्ष इथे होतं आहे, पण फर्स्ट टाईमची आमची दिवाळी आहे. थोडंसं आमच्यासाठी नवीन आहे, पण आत्ता आम्ही नवीन घेऊन आलो ते म्हणजे की मेकिंग चार्जेस तुम्हाला गोल्डमध्ये 10% ऑन मेकिंग तुम्हाला डिस्काउंट आहे. त्याचप्रमाणे आपल्याला डायमंड तर ह्या भागात स्पेशली पार्ट आहे, डायमंड चालतो ह्या भागात. तर डायमंडवर मेकिंगवर 5% डिस्काउंट आत्ता आपण चालू केलं आहे. त्याच्याबरोबरच एक 16 तारखेपर्यंत म्हणजे भाऊबीजच्या दिवशीपर्यंत तुम्हाला आम्ही वेगवेगळे गिफ्ट्स देणार आहोत. एक डिस्काउंट वाउचर देणार आहोत. 10% डिस्काउंट वाउचर आहेत जे नेक्स्ट खरेदीवर तुम्ही वापरू शकता. अशी आत्ता एक आपली नवीन स्कीम चालू आहे. आणि त्याच्याबरोबरच दुसरं आपलं एक सुवर्णसंचय मंथली स्कीम आहे की जी 11 महिन्याची आहे. ती पण तुम्ही एक चालू करू शकता. त्याच्यामध्ये दर महिने दरवर्षी तुम्हाला कंपल्सरी त्याच्यामध्ये ऑर्नामेंट्स खरेदी केला जाऊ शकतो. बरं, आता प्रत्येक शोरूमचं एक आपली ओळख असते, आपलं काहीतरी एक ज्वेलरी आयटम असतो जे दाखवतात. ह्या शोरूममध्ये काय स्पेशल? स्पेशली मी लेडीज वर्गासाठी जर तुम्ही म्हणत असाल, ऑफिस वेअर आहे, डेली रेग्युलर यूज करायचं असेल, काम करत असेल, तर मी स्पेशली असे मंगळसूत्र दाखवेन. ओके, हे मंगळसूत्र साधारण तुम्हाला 60,000 70,000पर्यंत रेग्युलर यूज, रफ टफ काहीही प्रॉब्लेम होणार नाही, तुम्ही कसेही यूज करू शकता. ओके, हे स्पेशली झालं लेडीज वर्गासाठी. ओके, जे ऑफिस वेअर आहेत. जर तुम्ही लग्न झालेलं नसतील, जस्ट मुली असतील फक्त, ओके, तर त्यांच्यासाठी हे एक चेन विथ पेंडंट रिअल डायमंडचं आहे की जे तुम्हाला एक 50,000पर्यंत वगैरे जाऊ शकतं, जे तुम्ही ड्रेसवर, डेली वेअर, कसे जीन्सवर पण तुम्ही यूज करू शकता. इवन इकडचा जो पार्ट आहे मिडी वगैरे जे आहेत म्हणजे ड्रेसमध्ये, तर तुम्ही त्याच्यावर पण ट्राय करू शकता. ओके, नेक्स्ट वन जे आहे की जेन्ट्स वर्ग आहे. ओके, जेन्ट्स वर्गासाठी मी स्पेशली दाखवेन की आमच्याकडे प्लॅटिनममध्ये रिंग आहेत, व्हाईट गोल्डमध्ये रिंग आहेत. त्यानंतर एक जेंट्स आपल्याकडे डायमंडमध्ये वॉचेस पण आहेत. तर हे लेडीज आहे, पण आपल्याकडे जेंट्समध्ये पण ह्याच्यामध्ये वॉचेस येतात रिअल डायमंडमध्ये. एक तुम्ही ते पण ट्राय करू शकता. त्यानंतर आपण स्पेशली जे काम करतो, ओके, हा जो एक प्रकार आहे हा ब्लॅक ऑक्साईड नेकलेस आहेत. ओके, ब्लॅक ऑक्साईड म्हणजे पॉलिश, ऑक्साईड पॉलिश. ॲक्च्युली हे येतं 916 होलमार्क 22 कॅरेटमध्येच येतं. फक्त हा प्रकार थोडासा वेगळा आहे की जे आपण सिरियलमध्ये वगैरे बघतो की देवांचे वगैरे दागिने असतात. ओके, तर त्याच्यामध्ये हा पॅटर्न आहे. हा आमचा स्पेशली पॅटर्न आहेत हे आमचे. ओके, हे शक्य तुम्हाला ही व्हरायटी कुठेच बघायला मिळणार नाही असे आहे. त्यानंतर आपण एक स्पेशली डायमंडचं आमचं स्पेशल आहे की आमचे जे ओनर आहेत आसावरी पेडणेकर, ह्या स्वतः डिझायनर आहेत. ओके, त्या स्वतः डिझाईन करतात. हा एक त्यांनी खूप छान पॅटर्न बनवला आहे. ओके, हा ॲक्च्युली आहे टॉप जोड. जर तुम्ही बघायला गेला तर तुम्ही असा ट्राय करू शकता. ओके, पण ह्याचाच दुसरा पॅटर्न असा आहे की तुम्ही तो असा पण ट्राय करू शकता. ओके, हा बघा, तुम्ही असा पण त्याच्यामध्ये घालू शकता. तर हा थोडासा एक युनिक पॅटर्न आहे, रिअल डायमंडमध्ये आहे. प्लस आपलं रिअल डायमंडचं अजून एक मी तुम्हाला प्लस पॉईंट असं सांगेन की आपली एक्सचेंज ऑफर खूप चांगली आहे रिअल डायमंडमध्ये.
त्याच्यामध्ये काय आहे की आपला दरवर्षी डायमंड फेस्टिवल असतो. ललित पंचमी म्हणजे नवरात्रीपासून जवळजवळ दिवाळीपर्यंत पूर्ण 1 महिना आपला हा डायमंड महोत्सव असतो. आता सध्या चालू आहे. सध्या चालू आहे. हा दिवाळीपर्यंत असतो, दिवाळीपर्यंत. आत्ता आपल्याकडे एक 20 ऑक्टोबर ते 16 नोव्हेंबरपर्यंत आत्ता हा चालू आहे. ओके, तर त्याच्यामध्ये आपलं काय असतं की तुम्ही जर त्याच्यामध्ये डायमंडची खरेदी केलात आणि नेक्स्ट इयर तुम्ही फॉर एक्सचेंजसाठी आला तर त्याच्यामध्ये फक्त तुमचा GST जो काही बसलेला असतो तो फक्त मायनस होतो. तुम्ही पूर्णपणे एक्सचेंज करू शकता त्याच्यामध्ये. सो तुमचा लॉस नाही होत की तुमचा मेकिंग चार्जेस जात नाही, तुमचे डायमंडची किंमत जात नाही, तुमच्या गोल्डची किंमत जात नाही. हा पूर्णपणे तुमचा जो फायदा आहे, ही एक आपली एक्सचेंज ऑफर खूप चांगली आहे. एक गोष्ट मी विचारू इच्छितो की जेव्हा मी एंटर झालो होतो तेव्हा मी खूप तरुण मुलांना बघितलेलं. ह्याचं कारण काय? म्हणजे जास्त करून आम्ही शोरूममध्ये जातो तेव्हा वयस्कर लोक भेटतात, वयस्कर लोक येतात. ह्याचं कारण काय की यूथ इकडे अट्रॅक्ट होतं? ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे का, म्हणजे जी तरुण मुलं आहेत किंवा तरुण मुली आहेत त्यांना असं खूप हेवी वेट दागिने नाही वापरत. हल्ली आत्ता मुलांना खूप लाईट कमी वजनाचे, कमी बारीक दिसायला, छोट्या वजनाचे, छोट्या किमतीमध्ये किमती चालतात त्यांना. खूप किंमत असेल चालेल, कॉस्टली असेल चालेल, पण दिसायला बारीक पाहिजे. तर आपण एक जर बघितलात तर हे टॉपजोड आहेत. हे टॉपजोड जे आहेत हे स्पेशली टॉपजोड आहेत बघा. हे कमी किमतीमध्ये आहेत, दिसायला पण खूप छोटे आहेत. मुलींना हल्ली हे असे चालतात. हे स्पेशल कारण आहे त्याच्यामागे की मुलं आमच्याकडे अट्रॅक्ट होतात. तरुण मुलं, तरुण मुली लाईट वेटमध्ये. मी तुम्हाला जे मगाशी दाखवलं चेन प्लस पेंडंट, ओके, ते इतकं बारीक आहे की मुलीनं जीन्सवर दिसायला नको असत दागिने, पण काहीतरी गळ्यात पाहिजे. तर आम्ही तसे दागिने बनवतो. म्हणून ॲक्च्युली जर तुम्ही बघितलं तर आमच्याकडे तरुण वर्ग जास्ती अट्रॅक्टिव्ह आहे. मला सांगा, आता 9 तारखेला मला वाटतं मडगावात ओपनिंग झालं आहे. 1 वर्ष झाली पणजीत आहे आणि त्याच्या आधीपासून तुमचा हा शोरूम किंवा तुमचं हे काम चालू आहे. त्याच्याबद्दल थोडं काहीतरी सांगा. गेले काही वर्ष म्हणजे मला वाटतं एक माझ्या माहितीप्रमाणे 10-1 वर्ष आम्ही ते एक्झिबिशन करतो आहे. ओके, त्याप्रमाणे आता पणजीचं आमचं शोरूम ओपन झालं. त्यानंतर मडगावमध्ये जेव्हा मी एक्झिबिशन चालू केलं त्याचा आम्ही रिस्पॉन्स बघून किंवा पूर्ण सर्वे करून आमचे ओनर आसावरी पेडणेकर, आनंद पेडणेकर त्याच्यावर खूप अभ्यास करतात आणि त्याच्यानंतर आम्ही डिसाईड करतो की ते आपला रिस्पॉन्स येईल नाही येईल, त्याच्यानंतरच आपण शोरूम चालू करतो. आमची पेढी आम्ही ओपन करतो. आत्ता हे आमचं 14वं शॉप आहे मडगावमध्ये. आमच्या कंपनीचं 14वी पेढी आता आम्ही ओपन केली. प्रत्येक ठिकाणी आम्ही एक्झिबिशन घेतो आणि त्यानंतरच आम्ही शोरूम चालू करतो, आम्ही पेढी ओपन करतो. शेवटी सांगायचं झालं तर एक ह्या दिवाळीला आमच्या गोवेकरांना तुमची शुभेच्छा. तुमच्या जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्सकडून शुभेच्छा. येस, जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्सचे आमचे सर्व ॲक्च्युली जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ह्यांच्या पुण्याईने त्यांच्या मिसेस जयश्री पेडणेकर, त्यानंतर त्यांच्या कृपेने आनंद पेडणेकर आणि आसावरी पेडणेकर यांच्या अथक प्रयत्नांनी आणि आमच्या पूर्ण सगळे स्टाफ आणि यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नांनी आम्ही एक शोरूम ओपन केला आहे. मी सगळ्या कस्टमर्सना रिक्वेस्ट करीन की या आमचं शोरूम बघा, आपण जास्तीत जास्त डिस्काउंट असेल, आम्ही चांगल्यात चांगली सर्व्हिस देण्याचा प्रयत्न करू आणि तुम्ही यालच, त्याच्यात काही डाऊटच नाही. आणि ह्या दिवाळीसाठी सगळ्यांना फार फार आमच्या पेडणेकर ज्वेलर्सच्या पेढीकडनं शुभेच्छा. थँक्यू व्हेरी मच.